नमस्कार, तुम्हा सगळ्यांचे माझ्या ह्या चॅनलमध्ये स्वागत आहे। आणि तुम्ही जर ह्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। तसेच बेल बटनवरती सुद्धा क्लिक करा जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी बघायला मिळतील। आज आपण बघणार आहोत चॉकलेट गनाश केक। याची रेसिपी आज मी तुम्हाला सांगणार आहे। आता इथे मी प्रीहीटसाठी कढई आणि स्टँड तसेच त्यावरनं झाकण ठेवून प्रीहीटसाठी 10 ते 15 मिनिटं ठेवणार आहे। तोपर्यंत आपण चला आपल्या केकची बाकीची तयारी करून घेऊया। सर्वप्रथम मी 6 इंची टीन घेतलेला आहे। त्याला मी सगळ्या बाजूंनी सगळीकडे ऑइल लावून घेणार आहे। त्यानंतर मी गोलाकार आकाराचा बटर पेपर त्यामध्ये ठेवणार आहे जेणेकरून आपला केक हा करपणार नाही। आणि त्यावरून सुद्धा थोडेसे तेल लावून घेणार आहे। जर तुमच्याकडे बटर पेपर सध्या अवेलेबल नसेल तर तुम्ही ऑइल आधी लावून त्यानंतर मैदाने त्याला डस्टिंग करू शकता। आता मी इथे 1 कप आणि वरून पाव कप असे 180 ग्रॅम प्रीमिक्स घेतलेले आहे जेणेकरून आपला अर्धा किलोचा केक इझिली तयार होतो। आणि त्यामध्ये मी 2 टेबलस्पून ऑइल घेतलेले आहे। तुम्ही तूपसुद्धा यूज करू शकता। आणि आता मी जसे पाणी लागेल तसे मी यामध्ये ॲड करत ते मिक्स करून घेणार आहे। प्रत्येक प्रीमिक्सच्या क्वालिटीनुसार पाणी हे वेगवेगळ्या क्वांटिटीनुसार लागते, त्याच्यामुळे मी आता फिक्स किती पाणी लागते हे सांगू शकत नाही। जसजसे पाणी लागेल तसतसे मी ॲड करणार आहे। आपल्या ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको अशा प्रकारे हवी। आता आपण हे जास्त वेळ न घालवता केक टीनमध्ये ओतून घेणार आहोत। स्पॅच्युलाच्या साहाय्याने सुद्धा व्यवस्थित आपण काढून ते केक टीनमध्ये टाकणार आहोत। थोडेसे पाणी लागले तर अजून थोडेसे पाणी तुम्ही टाकू शकता। पाणी हे टाकताना थोडे थोडेच करून टाकायचे आहे। आता आपण केक टीनमध्ये हे मिश्रण टाकून घेऊयात। आणि त्यानंतर हे मिश्रण सगळे ओतून घेतल्यानंतर खाली नॅपकिन ठेवून त्याच्यावरती आपण हा टीन व्यवस्थित असा टॅप करणार आहोत 4-5 वेळा तरी, जेणेकरून त्यातली हवा बाहेर निघेल। आणि तसेच काहींची केक हा बेक केल्यानंतर टोपीसारखा आकार होतो, वरती उंचवटा आल्यासारखा बेक होतो। असं टॅप केल्यानंतर तो उंचवटा येत नाही, फ्लॅट आपला केक छानपैकी व्यवस्थित बेक होतो। म्हणून ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, टॅप करणं। आता आपली ही कढईसुद्धा प्रीहीट झालेली आहे, म्हणजेच 10 मिनटं आपण छानपैकी गरम करून घेतलेली आहे। नंतर हा टीन आपण ठेवणार आहोत त्यामध्ये आणि परत अगदी स्लो फ्लेमवरती आपण हा 40 ते 45 मिनटासाठी छान बेक करून घेऊयात। स्लो फ्लेमवरती छानपैकी आपला केक हा बेक होतो, हाय फ्लेम ठेवायची नाही आहे। हे बघा 40 ते 45 मिनटानंतर किती छान असा केक आपला बेक झालेला आहे। आपण टूथपिकच्या साहाय्याने चेक करूयात। हे बघा एकदम क्लीन अशी आलेली आहे आपली टूथपिक, त्याला थोडेसुद्धा केकचे मिश्रण लागलेले नाही, याचाच अर्थ आपला छानपैकी केक हा बेक झालेला आहे। आता तो लगेचच ताबडतोब म्हणजेच कढईमध्ये ठेवायचा नाही आहे, जरी गॅस बंद केला तरी तो आपण त्यापासून वेगळा ठेवायचा आहे। आता आपण इथे तोपर्यंत केक थंड होईपर्यंत आपण इथे गनाश तयार करून घेऊया। वरील पातेल्याला पाणी लागणार नाही अशा क्वांटिटीमध्येच आपण पाणी खालच्या पातेल्यामध्ये ठेवणार आहोत। आता हे वरचे पातेले जेव्हा कोरडे होणार तेव्हा आपण हे 60 ग्रॅम घेतलेले चॉकलेट त्यामध्ये टाकणार आहोत। आणि त्यानंतर जर तुमच्याकडे अमूल फ्रेश क्रीम असेल तर ती 2-3 चमचे टाकली तर एकदम आपल्या केकला रिचनेस येतो। आणि आता सध्या तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दूध यूज करू शकता। आता मी इथे लॉकडाऊन असल्यामुळे माझ्याकडे सुद्धा फ्रेश क्रीम नाही आहे, सो मी दुधाचा आज यूज करणार आहे। तर त्यासाठी मी 2 ते 3 चमचे हे आपले जो पोह्याचा चमचा असतो ते 2 ते 3 चमचे दूध टाकून घेणार आहे। आणि कमी फ्लेमवरती ठेवायचं आहे गॅस। आणि छानपैकी आपलं चॉकलेट मेल्ट झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा आपण बटर टाकायचं आहे, जेणेकरून आपल्या गनाशला एकदम छान अशी चकाकी येईन, शाईन येईन। त्यासाठी आपण 1 चमचा बटर यामध्ये ॲड करणार आहोत आणि ते छान असं मिक्स करून सुद्धा आपण घेणार आहोत। त्यानंतर गॅसचं बटन चॉकलेट मेल्ट झाल्यानंतर आपण बंद करणार आहोत
आपल्या केकची लादी तसेच आपले हे गनाश थंड होईपर्यंत आपण क्रीम ही फेटून घेऊया। आता क्रीम कशी फेटायची हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे। हे जे मी स्टीलचं पातेलं घेतले आहे ते 5 ते 10 मिनिटं मी फ्रीजरमध्ये ठेवलेलं, जेणेकरून ते थंड होईल। आणि आपली ही जी व्हिपिंग क्रीम आहे ही लिक्विड स्टेजला हवी, त्यामध्ये आईस क्रम्स अजिबात नको आहे। त्यासाठी आपण केक करायच्या आधी व्हिपिंग क्रीम ही 1 तास पाण्यामध्ये ठेवणार आहोत, जेणेकरून ती लिक्विड होईल। आता इथे मी एक कढईमध्ये थोडेसे पाणी टाकते, थंड, अगदी थंड असे पाणी आहे, आणि त्यामध्ये हे क्रीमचा बाउल ठेवणार आहे, जेणेकरून आपली क्रीम ही थंड राहील। आणि उन्हाळ्यात खूप क्रीमचा प्रॉब्लेम होतो, ती लगेच मेल्ट होते, तर तुम्ही अशी पद्धत जर वापरली तर तुम्हाला अगदी सोयीस्कर होईल। ही महत्त्वाची टिप आहे, ही नक्की लक्षात ठेवा आणि असंच फॉलो करा, जेणेकरून तुमची क्रीम ही पातळ होणार नाही। आता इथे मी क्रीम बीट करून घेते, तर स्टार्टिंगला पहिले 1 ते 2 मिनिट हे मी पहिल्या स्पीडवरती ठेवणार आहे आणि नंतर हळूहळू त्याचे स्पीड वाढवत जाणार आहे। हे बघा, आपली जेव्हा मी स्पीड वाढवते तेव्हा तशी तशी आपली क्रीम छानपैकी बीट होत आहे। मी हा व्हिडिओ मध्ये ह्या क्रीमची प्रोसेस अगदी डिटेलमध्ये सांगते, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल। आता इथे पीक पॉईंट दिसतोय थोडा, पण तरी तो बेंड होतोय, स्टिफनेसपणा त्याचा अजून झालेला नाही आहे, त्यामुळे मी अजून बीट करून घेते हाय स्पीडवरती। आता तुम्ही बघू शकता आपली क्रीम ही बीट झालेली आहे आणि त्याचे पॉईंट्स एकदम स्ट्रेट दिसत आहेत, म्हणजेच त्याचे स्टिप पॉईंट एकदम स्ट्रेट आलेला आहे, म्हणजेच आपली क्रीम ही व्यवस्थित बीट झालेली आहे। आता आपण ग्लासमध्ये पाइपिंग बॅग अशा पद्धतीने ठेवणार आहोत, जेणेकरून आपल्याला क्रीम भरण्यासाठी सोपे होईल। हे बघा, अशा पद्धतीने आपण आता ही पाइपिंग बॅग क्रीमने भरून घेणार आहोत आणि ही पाइपिंग बॅग आपल्याला केकला आयसिंगसाठी आपण यूज करणार आहोत। तर मग आपला केक थंड होईपर्यंत, स्पॉन्ज थंड होईपर्यंत आपण ही पूर्वतयारी करणे अतिशय आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला सोपे जाईल। आपली ही पाइपिंग बॅग भरून झाल्यानंतर आपण पाइपिंग बॅगचे हे जे पुढचे टोक दिसत आहे ते आपण थोडेसे कट करणार आहोत। बऱ्यापैकी आपली आयसिंग करण्यासाठी जेवढे हवे एवढे तरी आपण, हे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एवढे आपण पुढचे टोक कट करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला आयसिंग करताना सोपे जाईल। आता आपली केकची लादी ही पूर्णपणे थंड झालेली आहे। जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही हा टीन फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, पण आपल्याला जर घाई नसेल तर बाहेरच थंड होऊ द्यावा। आता आपण सुरीने ह्या केकच्या साईड मोकळ्या करून घेणार आहोत, जेणेकरून आपला केकचा स्पॉन्ज हा अगदी निघून येईल, अलगद निघून येईल। हे बघा, खूप छान असा आपला केकची लादी बेक झालेली आहे। आता हा बटर पेपर आपण काढून टाकूया। हे बघा, त्यामुळे आपला केक हा खालून अजिबात करपलेला नाही। आपला हा जो आपण केक बनवतोय तो अर्धा किलोचा आहे, त्यामुळे आपण इथे 2च लेयर करून घेणार आहोत। तसेच आपल्या चॅनलवरती हा पहिलाच केक असल्यामुळे आपण फक्त आज केकच्या ह्या लादीच्या 2च लेयर करून घेणार आहोत। अशा प्रकारे आपण सुरी घेऊन, जी खाचा असलेली सुरी आहे ती घेऊन आपण केकला साईडने अशा मार्किंग करून घेणार आहोत, म्हणजेच खाचा पाडून घेणार आहोत, जेणेकरून नंतर आपण त्यामध्ये थ्रेड टाकून व्यवस्थित विरुद्ध दिशेने ओढणार आहोत आणि आपल्या सहज अलगद अशा 2 लेयर्स तयार होतील। व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही सुरीने केकला अशा खाचा पाडून घ्या। आणि आता आपण यानंतर खाचा पाडून झाल्यानंतर आपण आपला जो रेग्युलर दोरा असतो बारीक, तो घेणार आहोत। शिलाई मशीनमध्ये जो यूज करतात तो, तुमच्याकडे कोणताही असला तरी चालेल, पण असा असल्याने आपली केकची लादी व्यवस्थित कट होते। आणि ह्या ज्या आपण खाचा पाडलेली आहे एक, त्यामध्ये हा ठेवून घेणार आहोत सगळ्या साईडने आणि नंतरून विरुद्ध दिशेने, हे बघा, असं खाचांमध्ये टाकून घेणार आहोत आणि विरुद्ध दिशेने हा थ्रेड आपण ओढणार आहोत। हे बघा, अशा प्रकारे ओढणार आहोत व्यवस्थित। इथे आता आपले 2 लेयर्स हे तयार झालेले आहेत। आता आपण करूया आयसिंगची तयारी। त्याआधी आपण या केकला वरतून टाकण्यासाठी पाव वाटी मी पाण्यामध्ये 3 चमचे साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी चॉकलेटचा इसेन्स टाकणार आहे। हे आपले शुगर सिरप आपण केकच्या लादीला सोक करण्यासाठी यूज करणार आहोत। आता सर्वप्रथम मी इथे
क्रीम लावून घेणार आहे केकच्या पुठ्ठ्यावरती, जेणेकरून आपला केक हा डेकोरेट करताना, आयसिंग करताना अजिबात हलणार नाही. आता ही पहिली जी आपण सर्वात वरची जी लादी होती, वरचा लेअर तो आधी ठेवलेला आहे. आता त्यावरून मी हे शुगर सिरप अशा चमच्याने सगळ्या बाजूने पसरून घेणार आहे, जेणेकरून आपला छान असा केक स्पॉन्ज तयार होईल. आता हे व्यवस्थित सगळीकडून पसरवल्यानंतर त्यावरनं आपण क्रीमने आयसिंग करून घेणार आहोत. आपण जी पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरलेली ती आता आपण अशा पद्धतीने गोलाकार ठेवून घेणार आहोत, पद्धतीने पसरून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला क्रीम पसरवताना सोपे जाईल. तर आता स्पॅच्युलाने ही क्रीम आपण अलगद अशी पसरून घेऊया. हे बघा, पायपिंग बॅगमध्ये टाकल्यामुळे खूप सोपे जाते क्रीम पसरवणे, त्यामुळे हीच पद्धत तुम्ही यूज केली तर अगदी चालेल. त्यावरनं आता आपण जे गनाश होते ते थंड झालेले आहे ते आपण केकवरती असे पसरून घेऊया. आपला हा चॉकलेट केक आहे, त्यामुळे तुम्ही याऐवजी चॉकलेट सिरपसुद्धा यूज करू शकता, पण माझ्याकडे सध्या नाही आहे आणि गनाशने एकदम रिच असा केक तयार होतो, त्यामुळे मी गनाश यूज करते आहे आणि त्यावरून चोको चिप्ससुद्धा मी टाकलेले आहेत. आता त्यावरनं आपली जी दुसरी लेअर आहे तीसुद्धा ठेवून घेणार आहोत आणि त्यावरनं आता आपण शुगर सिरप सगळीकडे पसरून घेणार आहोत. त्यामुळे आपला केक हा अगदी ड्राय असा लागणार नाही, त्यामुळे आपण हे शुगर सिरप टाकून घेतलेले आहे. आता आपण हे शुगर सिरप टाकल्यानंतर त्यावरनं जी पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरलेली त्यावरनं आपण असं सेम गोल गोल क्रीम पसरून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला ती स्पॅच्युलाने पसरवताना सोपे जाईल. ही मेथड अगदी सोपी आहे, हीच तुम्ही नक्की यूज करा. हे बघा, अशी छान सगळीकडे व्यवस्थित पसरून घेतल्यानंतर तसेच आता आपण ही खालची बाजू तसेच साईडची बाजू सर्व बाजूंनी आपण पायपिंग बॅगमध्ये भरलेल्या क्रीमने त्याला क्रम कोटिंग करून घेणार आहोत. क्रम कोटिंग केल्यामुळे हे जे केकच्या लादीचे जे पार्टिकल्स आहेत बारीक बारीक ते नंतर फिनिशिंगमध्ये दिसत नाही किंवा येत नाही. आणि क्रम कोटिंग केल्यानंतर आपल्याला हा केक 5 ते 10 मिनटं फ्रीजमध्ये ठेवायचा आहे, जेणेकरून तो सेट होईल आणि त्यानंतर मग आपली फायनल फिनिशिंग आपण करून घेणार आहोत. आता हे व्यवस्थित क्रीम आपण सगळ्या बाजूंनी असं पसरवून घेणार आहोत. स्पॅच्युला हा उभाच धरायचा आहे, आडवा करायचा नाही आहे. अशाच पद्धतीने आपली क्रीम ही व्यवस्थित लावली जाते. तर तुम्ही हीच मेथड नक्की यूज करा आणि वरूनसुद्धा व्यवस्थित हात स्पॅच्युल्याने आपण बाजू एकसारखी करून घेणार आहोत. आता हे 10 मिनटं आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. आता तोपर्यंत आपला केक सेट होईपर्यंत आपण एका पायपिंग बॅगमध्ये आपली संपूर्ण गनाश हे ओतून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला डेकोरेशनसाठी सोपे होईल. अशा पद्धतीने मी सर्व गनाश ह्या पायपिंग बॅगमध्ये टाकलेले आहे आणि त्याला एक अशी गाठ देऊन घेणार आहे आणि शेवटी जे टोक आहे त्याला थोडासा कट देणार आहे, जेणेकरून आपल्याला ड्रिपिंगला तसेच केकच्या डेकोरेशनला सोपे होईल. आता आपला केक थंड झालेला आहे, त्यामुळे आता आपण फायनल आयसिंग करून घेऊया. त्यासाठी मी परत एकदा वरतून क्रीम लावून घेणार आहे, तसेच साईडला सुद्धा क्रीम ही लावून घेणार आहे. स्पॅच्युलाच्या साहाय्याने व्यवस्थित आपण क्रीम पसरवल्यानंतर जे स्क्रॅपर असते त्याने सुद्धा व्यवस्थित फायनल लुक हा आपण देणार आहोत. तसेच स्क्रॅपर यूज करून आपण केकच्या खालच्या साईडला डिझाईनसुद्धा काढून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने उभा स्पॅच्युला धरून व्यवस्थित आपण केकची फिनिशिंग करून घेणार आहोत. हे जमलं की आपल्याला पुढची केक करायला अगदी सोपे जाणार आहेत. ही प्रोसेस जमली तर तुम्हाला व्यवस्थित केक करणं अगदी सोपे जाईल. आता या स्क्रॅपर्सने आपण फायनल फिनिशिंग करून घेणार आहोत आणि त्यानंतर दुसऱ्या स्क्रॅपरने आपण खालच्या बेसला व्यवस्थित अशी डिझाईनसुद्धा करून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने खूप छान दिसते. आणि तुम्ही एकदा आयसिंग झाल्यानंतर केकला तुम्हाला कसे सजवायचे, कसे डेकोरेशन करायचे, अगदी ते तुमच्यावर आहे.
आता मी इथे चॉकलेट गनाशने आपण हे अशा पद्धतीने ड्रिपिंग करून घेणार आहोत। हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही ड्रिपिंग अशी करू शकता आणि त्यानंतर मधल्या भागामध्ये पूर्ण गनाशने आपण केक कव्हर करून घेणार आहोत। आता आपण ह्या नाईफने व्यवस्थित छान अशी एक डिझाईन करून घेणार आहोत। हे बघा, गोलाकार अशी डिझाईन करून घेणार आहोत। आता मी ह्या पायपिंग बॅगमध्ये नोझल टाकलेले आहे N1 आणि त्याने हे फूल काढून घेणार आहे। हे बघा, असे 2 फूल मी काढून घेतलेले आहेत। त्यानंतर छोटेसे 2 आणि त्यावरनं आपण आता चेरीज ठेवणार आहोत। चेरीज शिवाय चॉकलेट केक हा पूर्ण होतच नाही। आणि त्यानंतर आता आपण गोल्डन बॉल्ससुद्धा डेकोरेशनसाठी टाकून घेणार आहोत। तुम्हाला माझा हा केक कसा वाटला नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा। तसेच तुम्हीही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि तुमचे काही डाऊट्स असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता। तसेच सजेशनसुद्धा काही देऊ शकतात। आणि तुम्हाला हे जर रेसिपी आवडली असेल केकची तर आपल्या ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना, मैत्रिणींना, सगळ्यांना ज्यांना आवडतो केक त्यांना शेअर करायला विसरू नका। तर मग चला, आता आपण परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर।